हॅलो फ्रेंड्स, आज आपण CPC मधल्या ऑर्डर्स कशा लक्षात ठेवायच्या हे बघूया. CPC मध्ये दोन पार्ट आहेत. एक आहे सेक्शन आणि दुसरा आहे ऑर्डर्स. सेक्शन किती आहेत? 158 आणि ऑर्डर्स किती आहेत? 51. सेक्शन आणि ऑर्डर हे असे दोन पार्ट काय आहेत? तर सेक्शन काय आहे? सबस्टंटिव्ह लॉ आणि ऑर्डर्स काय आहे? प्रोसिजरल लॉ. आता एवढ्या सगळ्या ऑर्डर्स 51 ऑर्डर्स लक्षात ठेवणं काही शक्य नाही, म्हणून या ऑर्डर्स मी तुम्हाला पार्ट करून सांगणार आहे. तर आज आपण 1 to 21 एवढ्या ऑर्डर्स कशा लक्षात ठेवायच्या हे बघूया. पण त्याआधी तुम्ही हे जाणून घ्या की हे सबस्टंटिव्ह लॉ आणि प्रोसिजरल लॉ म्हणजे काय. सबस्टंटिव्ह लॉ काय करतात, तर एखाद्या पार्टीचे राईट्स अँड लायबिलिटीज डिटरमाइन करतात आणि प्रोसिजरल लॉ प्रोसिजर सांगते. म्हणजे बघा, प्लेंटिफ आहे, प्लेंटिफने कोर्टात केस फाईल केली आणि प्लेंटिफचं प्लेंट हे डिफेंडंटला सर्व झालं पाहिजे, हे झालं सबस्टंटिव्ह लॉ. पण ती सर्व्हिस ऑफ समन्स ही कशी झाली पाहिजे, कशा प्रकारे केली पाहिजे, किती वेळा केली पाहिजे, हे सगळं कोण सांगतं, तर ऑर्डर म्हणजेच काय, प्रोसिजर. मग ही सगळी प्रोसिजर कुठे असते, तर ऑर्डर्समध्ये असते. मग हा झाला सबस्टंटिव्ह लॉ आणि प्रोसिजरल लॉमधला फरक. चला तर मग आपण बघूया ऑर्डर 1 to 21 ह्या कशा लक्षात ठेवायच्या हे बघूया. तर मला एखाद्या व्यक्तीच्या अगेन्स्ट कोर्टात केस फाईल करायची. मग मी आहे प्लेंटिफ आणि मला ज्या व्यक्तीच्या अगेन्स्ट केस फाईल करायचे तो कोण झाला, डिफेंडर. म्हणजे आम्ही दोघं कोण आहोत, पार्टीज टू द सूट. म्हणजेच काय आलं इथे, ऑर्डर 1. चला आता मला सूट फाईल करायचे. मग सूट फाईल करण्यासाठी मी जाणार कोर्टामध्ये. मग कोर्टात मी सूट फ्रेम करण्यासाठी जाणार. म्हणजेच काय झालं, ऑर्डर 2, फ्रेमिंग ऑफ सूट. आता कोर्टात गेल्यावर खूप प्रोसिजर असणार. पुन्हा मला सारखं सारखं कोर्टात जायला काही जमणार नाही, कारण मीही जॉब करते, त्यामुळे मला कोर्टात जायलाही जमणार नाही. मग अशा वेळेला मी काय करणार, शिवाय मला कायद्याचं नॉलेजही नाही आहे. मग अशा वेळेला मी एखादा ॲडव्होकेट अपॉइंट करणार की एखादा रेकग्नाइज एजंट. मग इथेच काय आले, ऑर्डर 3, रेकग्नाइज एजंट अँड प्लीडर. चला तर ऑर्डर 3 प्रमाणे मी वकिलांची नेमणूक तर केलेली आहे. आता मी वकिलांना माझी सगळी केस समजावून सांगितली. मला कोर्टात का जायचं आहे, मला का केस लढायची आहे, माझा काय प्रॉब्लेम आहे, माझे सगळे प्रश्न, माझी संपूर्ण केस मी या वकिलांना सांगणार. मग ते त्याप्रमाणे काय करणार, प्लेंट बनवणार. आता माझी केस वकिलांना तर समजली, पण मग कोर्टाला कशी कळणार. मग त्या प्लेंटच्या मदतीने माझे वकील कोर्टामध्ये सूट इन्स्टिट्यूट करणार. म्हणजेच तिथे काय आलं, ऑर्डर फॉर इन्स्टिट्यूशन ऑफ सूट. आता मी सूट इन्स्टिट्यूट केलेलं आहे, पण हे समोरच्या पार्टीला म्हणजेच डिफेंडंटला, माझ्या विरुद्ध पार्टीला हे कसं समजणार की मी त्याच्या अगेन्स्ट केस फाईल केलेली आहे. मग कोर्ट काय करणार, तर कोर्ट डिफेंडंटला ऑर्डर 5 प्रमाणे एक सर्व्हिस ऑफ समन्स देणार. मग इथे काय आलं, ऑर्डर 5, सर्व्हिस ऑफ इश्यू अँड सर्व्हिस ऑफ समन्स. तर आता डिफेंडंटलाही समन्स आल्यामुळे समजलेलं आहे की त्याच्या विरुद्ध कोर्टात केस फाईल झालेली आहे. तसे समन्सबरोबर प्लेन कॉपी आल्यामुळे त्याला कॉज ऑफ ॲक्शनही समजलेलं आहे. मी तर कोर्टात प्लेन प्रोड्यूस केलेलं आहे, पण डिफेंडंटला सुद्धा त्याचे काही म्हणणे, त्याचा रिप्लाय द्यायला पाहिजे की नाही, त्यालाच म्हणतात रिटर्न स्टेटमेंट. मी जर प्लेनमध्ये कॉज ऑफ ॲक्शन व्यतिरिक्त इतरच गोष्टी नमूद केल्या, म्हणजे त्याचा केसशी काहीच संबंध नाही, आणि डिफेंडंटने सुद्धा त्याच्या रिप्लायमध्ये इतर गोष्टींचा समावेश केला, म्हणजे ज्या रिलिव्हंट फॅक्ट्सच नाही आहेत, तर कोर्टाचा वेळ वाया जाणार की नाही. आणि म्हणूनच प्लीडिंग, ऑर्डर 6 इथे काय येतं, प्लीडिंग. प्लीडिंगमध्ये आपले म्हणणे, प्लीडिंग म्हणजेच काय, तर रिटर्न स्टेटमेंट अँड प्लेंट. प्लीडिंग इन्क्लुड्स प्लेंट अँड रिटर्न स्टेटमेंट. तर प्लीडिंग हे कशासाठी असतं, तर रिलिव्हंट फॅक्ट्स थोडक्यामध्ये मेन्शन केलेले असतात प्लीडिंगमध्ये. तर इकडे येणार ऑर्डर 6, प्लीडिंग. मग पहिल्यांदा जमा होणार प्लीडिंग ऑफ द प्लेंटिफ म्हणजेच प्लेंट, ऑर्डर 7. त्यानंतर जमा होणार प्लीडिंग ऑफ द डिफेंडंट म्हणजेच रिटर्न स्टेटमेंट, ऑर्डर 8. तर ऑर्डर 8 प्रमाणे डिफेंडंट रिटर्न स्टेटमेंटमध्ये सेट ऑफ, काउंटर क्लेम हे सुद्धा प्रोड्यूस करू शकतो. आता प्लेंट आणि WS दोन्ही वकिलांच्या मदतीने कोर्टात जमा झालेले आहेत. आता कोर्टाने जे समन्स दिलेले होते त्याप्रमाणे डिफेंडंट कोर्टात हजर राहणार आणि कोर्ट त्या दिवशी एक सर्टन डेट देणार आणि त्या ठरलेल्या डेटप्रमाणे दोन्ही पार्टीने कोर्टात हजर राहणे आवश्यक आहे, कारण दोन्ही पार्टी हजर राहिल्याशिवाय कोर्टाची प्रोसिजर पुढे जाणार नाही. त्यामुळे कोर्ट एक सर्टन डेट देणार. म्हणजेच तिथे काय आलं, ऑर्डर 9, ॲपिअरन्स ऑफ पार्टीज अँड कॉन्सिक्वेन्सेस ऑफ नॉन ॲपिअरन्स. ठरलेल्या डेटप्रमाणे दोन्ही पार्टी कोर्टात हजर झाल्यावर कोर्टाचा पहिला प्रश्न की तुम्ही दोघांनी एकमेकांवर जे ॲलिगेशन केलेत, तुम्ही प्लेनमध्ये आणि WSमध्ये जे काही आपले म्हणणे सांगितलेले आहे
ते तुम्हाला दोघांना मान्य आहे का, ते तुम्ही ॲडमिट करतात की डिनाय. मग हे कोर्ट काय करते की एक्झामिनेशन करते. म्हणजेच इथे काय आलं आहे ऑर्डर 10 एक्झामिनेशन ऑफ पार्टीज बाय द कोर्ट. कोर्टाने ऑलरेडी प्लेंट आणि WSद्वारे दोन्ही पार्टीचे म्हणणे ऐकलेले असते. पण कोर्टाला इश्यूज फ्रेम करायचे असतात आणि त्यासाठी एवढं पुरेसं नाही आहे. मग कोर्ट काय करणार आणि कोर्टाला आणखीन फॅक्ट्स हवेत. मग त्यासाठी कोर्ट अजून डॉक्युमेंट्स मागणार, पार्टीला अजून प्रश्न विचारणार, अजून फॅक्ट्स जमा करणार. मग इथे काय येते ऑर्डर 11 डिस्कवरी अँड इन्स्पेक्शन. म्हणजेच कोर्ट सांगणार जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते ॲडमिट करा. म्हणजेच काय आलं तर ऑर्डर 12 ॲडमिशन. कोर्ट ज्या फॅक्ट्स रिलेव्हंट आहेत, जे डॉक्युमेंट्स ॲडमिसेबल आहेत ते ॲडमिट करून घेणार आणि जे डॉक्युमेंट्स ॲडमिसेबल नाहीत ते रिटर्न करणार. मग ऑर्डर 12मध्ये दोन्ही पार्टीने जे काही ॲक्सेप्ट केले, ज्या फॅक्ट्स मान्य केले ते ॲडमिट होणार. म्हणजे ज्या काही गोष्टी सादर केलेल्या आहेत त्या ॲडमिट करा असं कोर्ट दोन्ही पार्टींना सांगणार. ॲडमिट केल्यावर ज्या गोष्टी कोर्टाला मान्य आहे, जे डॉक्युमेंट्स मान्य आहे ते ठेवणार. जे ॲडमिसेबल डॉक्युमेंट आहे ते कोर्टातच ठेवणार आणि जे डॉक्युमेंट्स ॲडमिसेबल नाही ते रिटर्न करणार. म्हणजेच काय इथे येते ऑर्डर 13 प्रोडक्शन, इम्पाउंडिंग अँड रिटर्न ऑफ डॉक्युमेंट्स. ऑर्डर 10, 11, 12 आणि 13 या ज्याच्यावर ऑर्डर्स आहेत या इश्यूज फ्रेम करण्यासाठी खूप आवश्यक आहेत. इश्यूज या 4 ऑर्डरप्रमाणेच डिटरमाइन केले जातात. म्हणजे बघा ऑर्डर 14 मी तुम्हाला सांगितलं की मी प्लेंटिफ आहे आणि मी माझ्या डिफेंडंटच्या अगेन्स्ट जी केस फाईल केलेली आहे, म्हणजे मी क्लेम केलेला आहे की आमच्या दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे आणि ह्याने तो कॉन्ट्रॅक्ट ब्रीच केलेला आहे. मग ह्याने मला कॉम्पेन्सेशन द्यावं. मग ज्यावेळी मी बीवर क्लेम करते त्यावेळी बी काय म्हणतो की आमच्या दोघांमध्ये असा काही कॉन्ट्रॅक्ट झालेला नाही आहे. मग मी त्याच्यावर क्लेम केलेला आहे आणि त्याने तो ॲक्सेप्ट केलेला नाही, डिनाय केलेला आहे. मग इथेच काय झालं एक इश्यूज तयार होतो. म्हणजेच काय फ्रेमिंग ऑफ इश्यूज. म्हणजे एकाने क्लेम करणे आणि दुसऱ्याने ते ॲक्सेप्ट करणे किंवा रिजेक्ट करणे. मग हे जे इश्यूज आहेत म्हणजेच फॉर सेटलमेंट ऑफ दिस इश्यूज या ज्या 4 ऑर्डर्स आहेत 10, 11, 12 आणि 13 या खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच त्यानंतर येते ऑर्डर 14 सेटलमेंट ऑफ इश्यूज. जेव्हा सेटलमेंट ऑफ इश्यूज हे होतं तेव्हाच कोर्टाला समजते की व्हॉट इज द रिअल कॉन्ट्रोवर्सी बिटवीन द 2 पार्टीज. म्हणजेच एक पार्टी ॲक्सेप्ट करते आणि दुसरीच डिनाय करते. म्हणजेच इश्यूज हे क्वेश्चन ऑफ फॅक्ट आणि क्वेश्चन ऑफ लॉवर आधारित असतात. तर आता आपण बघूया ऑर्डर 15 डिस्पोजल ऑफ सूट फर्स्ट हिअरिंग. म्हणजे बघा मी माझ्या डिफेंडंटवर जो काही क्लेम केलेला आहे तो त्याला पहिल्याच हिअरिंगला त्याने मान्य केलेलं आहे. माझं जे काही म्हणणं आहे ते त्याने सगळं मान्य केलेलं आहे. मग अशा वेळी काय होतं की डिस्पोजल ऑफ सूट ॲट द फर्स्ट हिअरिंग. पण हे असं खूप रेअर केसमध्ये होतं. ऑर्डर 5मध्ये आपण बघितलं की डिफेंडंटला कोर्टात हजर राहण्यासाठी समन्स इश्यू केले जातात. तसंच विटनेस असतात, विटनेसना बोलवावं लागतं. मग हे विटनेस समन्स म्हणजेच काय ऑर्डर 16. ऑर्डर 16मध्ये विटनेसना समन्स देऊन बोलवले जाते. तर विटनेसना समन्स गेलेला आहे. आता विटनेसनी दोन्ही पार्टीजनी कोर्टात हजर राहणे आवश्यक आहे. पण तो ठरलेल्या डेटच्या दिवशी जर त्या काही कारणामुळे ते हजर राहिले नाही तर मग इथे आले ऑर्डर 17 ॲडजर्नमेंट. किंवा दोन्ही पार्टी हजर आहेत आणि काही कारणांमुळे त्यांना एव्हिडन्स कलेक्ट करणं शक्य झालेलं नाही आहे. मग किंवा अशी अनेक काही कारणं आहे की ते ॲडजर्नमेंट मागतात. मग इथे ऑर्डर 17 काय सांगते की ॲडजर्नमेंट. तर ऑर्डर 18 हिअरिंग ऑफ द सूट अँड एक्झामिनेशन ऑफ विटनेस. म्हणजेच यामध्ये विटनेसना एक्झामाइन केले जाणार. विटनेस आल्यावर त्यांना एक्झामाइन केले जाणार. प्रत्येक हिअरिंगला जे काही एव्हिडन्स, जे काही फॅक्ट्स एक्झामिनेशन प्रूव्ह करण्यासाठी पार्टीज कोर्टात ॲफिडेविट फाईल करणार. म्हणजेच इथे आले ऑर्डर 19 ॲफिडेविट. म्हणजेच प्रत्येक हिअरिंगमध्ये होणारे एक्झामिनेशन आणि फॅक्ट्स प्रूव्ह करण्यासाठी ॲफिडेविट देणे आवश्यक आहे. तर आता पूर्ण हिअरिंग प्रोसिजर झालेली आहे. आता वेळ आलेली आहे जजमेंट पास करण्याची. म्हणजेच ऑर्डर 20 जजमेंट अँड डिक्री. तर ऑर्डर 20 प्रमाणे आता आपल्या केसचा निकाल लागलेला आहे. जजमेंट पास झालेला आहे, डिक्रीही झालेली आहे. जजमेंट इज द स्टेटमेंट मेड बाय द जज. त्यानंतर डिक्री आता ही एक्झिक्यूट झाली पाहिजे. त्यामुळे मग ऑर्डर 21मध्ये काय तर एक्झिक्युशन ऑफ डिक्री. थँक्यू फ्रेंड्स.